नमस्कार मित्रांनो, जस्ट एक्सेल या चॅनलमध्ये आमच्या सर्व सबस्क्रायबर्स, व्ह्यूअर्स यांचे मनपूर्वक स्वागत. आमच्या मागच्या सेल्फ मोटिवेशनवरच्या व्हिडिओला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. मित्रांनो, रामनवमीच्या निमित्ताने आम्ही प्रभू श्री रामांच्या जीवन वृत्तांतावर एक नजर टाकण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहोत. रामायण सारख्या अत्यंत पवित्र अशा विषयावर हा प्रयत्न सादर करताना आम्ही स्वतःला फार भाग्यवान समजतो, कारण रामायण हे केवळ ऐकून जरी ग्रहण केले तरी पुण्य मिळते असे मानतात. प्रभू श्री रामचंद्र हे नाव म्हणजे सुंदर चंद्राचे मोहक रूप, मनमोहक प्रतिमाच. श्री विष्णू सहस्त्रनामात 394 नाव हे श्री रामांचे आहे. श्री राम हे विष्णूचे 7वे अवतार आहे. भारतात श्री रामाला आपण दशरथ नंदन, रघुकुल राघव या नावानेही आपण ओळखतो. श्री रामाचे जन्म चैत्र महिन्याच्या 9व्या दिवशी शरयू नदीच्या किनारी असलेल्या सुंदर अशा अयोध्या नगरीमध्ये झाला. हा दिवस संपूर्ण भारतवर्ष रामनवमी म्हणून साजरा करतो. श्री रामांनी वेदांचे शिक्षण घेतले, विविध शस्त्रांचे शिक्षण घेतले. धनुर्विद्येमध्ये ते विशेष पारंगत होते. बालपणात ते अतिशय शांत, धीर गंभीर आणि स्वभावाने अतिशय कनवाळू होते. जनक राजाने आयोजित सीता स्वयंवरासाठी धनुष्य उचलण्याच्या स्पर्धेमध्ये श्रीराम हे लीलया यशस्वी होतात. मग श्रीराम व माता सीता यांचे शुभ लग्न होते. त्याचवेळी भरत, लक्ष्मण व शत्रुघ्न यांचाही विवाह जनकपुरीतच होतो. लग्नानंतर चारही जोडी अयोध्या नगरीमध्ये आनंदाने, हर्ष उल्हासाने येतात. काही काळानंतर दासी मंथरा राणी कैकेयीला राजा दशरथाने दिलेल्या वचनाची आठवण करून देते. कैकेयीच्या वचन पूर्ततेसाठी श्रीरामांना 14 वर्षे वनवासात घालवायचे व भरत यांना राजपद द्यावे असे ठरते. राजा दशरथ याला तयार नसतात, पण श्रीराम रघुकुल रीतीप्रमाणे म्हणजे प्राण जाय पर वचन न जाय या उक्तीप्रमाणे त्यांनी राजा दशरथांचे वचन खाली जाणार नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली. त्यांनी वनवासासाठी प्रस्थान करताना त्यांच्याबरोबर सोबत म्हणून माता सीता व बंधू लक्ष्मण हेही जातात. आपल्या राज्याची सीमा ओलांडून जेव्हा ते यमुना तीरी आले तेव्हा तेथे त्यांना त्यांचे गुरुकुलातील मित्र भेटले. त्यांनी श्रीराम, माता सीता व बंधू लक्ष्मण यांना यमुना नदी पार करून चित्रकूटच्या पर्वत रांगात सोडले. हे क्षेत्र ऋषी वशिष्ठांचे राहण्याचे ठिकाण होते. येथे भरत प्रभू श्री रामांना परत नेण्यासाठी येतात, पण श्रीरामाचे पादुका घेऊन नाखुशीने परत जातात व श्रीरामांचे पादुका सिंहासनावर ठेवून ते राज्य चालवत असतात. इकडे पुढे श्रीरामांची भेट चित्रकूटमध्ये प्रभू रामांच्यावर नितांत श्रद्धा ठेवणाऱ्या शबरी नावाच्या साधिकेशी होते. येथेच श्रीराम शबरीने चाखून दिलेली उष्टी बोरं अत्यंत आवडीने खाऊन तृप्त होतात. चित्रकूट हे आत्ताचा उत्तर प्रदेश व मध्य प्रदेश यांच्या सीमेवर वसलेलं एक सुंदर असे स्थान आहे. येथेच पुढे श्री अत्रि ऋषी व आणखीन बरेच ऋषीमुनींच्या सानिध्यात श्रीराम, सीता समवेत लक्ष्मण या तिघांनी जवळजवळ 10 वर्षे जंगलात त्यांनी व्यतीत केली. या काळात त्यांनी ऋषीमुनींच्या यज्ञामध्ये विघ्ने आणणाऱ्या राक्षसांचा संहार केला. पुढे त्या पंचवटीच्या घनदाट पर्वतरांगाच्या क्षेत्रात गोदावरी नदीच्या नयनरम्य परिसरात आले. या क्षेत्रात त्या काळी अनेक राक्षसांचा वावर होता. एके दिवशी शूर्पणखा नावाच्या राक्षसीने प्रभू रामांच्या मनमोहक रूपावर भाळून त्यांना स्वतःच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला. श्रीरामाने धुडकावून लावून सुद्धा शूर्पणखा समजत नसल्याने बंधू लक्ष्मणाने त्याचे नाक व कान कापून त्यास धडा शिकवले. याचा प्रतिशोध घेण्यासाठी शूर्पणखा आपले बंधू लंकापती रावण यांच्याकडे जाऊन आपले प्रतिशोध घेण्यासाठी रावणाला उस्कावते. प्रतिशोध घेण्यासाठी मायावी खरदूषण पंचवटीत येतात, पण श्रीराम व बंधू लक्ष्मण दोघं खरदूषण या राक्षसांचा संहार करतात. आता मात्र रावण खूप खवळतो व स्वतः बहिणीच्या प्रतिशोधासाठी पंचवटीत येतो. पण माता सीतेच्या रूपावर भाळून रावण मारीच या राक्षसाला सुवर्ण हरिणाचे रूप घेऊन फसवून माता सीतेला विमानातून आकाशमार्गे पळवून नेतो. इकडे श्रीराम माता सीतेच्या शोधात घनदाट अरण्यात सर्व लता, वेलींना, पक्ष्यांना, फुलांना, प्राण्यांना हे सीते तू कुठे आहेस असे विचारत सुटतात. त्यावेळी त्यांना जटायू या महाकाय पक्षाकडून माता सीतेचे रावणाकडून हरण झाल्याचे समजते.
ते दक्षिणेकडे सीतेच्या शोधार्थ जात असता त्यांची भेट प्रभू श्रीरामांच्या परमभक्त परमवीर हनुमंताशी होते. वानरराज सुग्रीव यांच्याशी श्रीरामांची सलगी होते. सुग्रीवांचे मोठे बंधू वाली यांना दंडित करण्यासाठी सुग्रीव व वाली यांच्या युद्धात श्रीराम हे वालीला मृत्यूदंड देतात व सुग्रीव यांना वानरराज घोषित करतात. या बदल्यात संपूर्ण किष्किंधाचे वानर सैन्य माता सीतेच्या शोधात श्रीरामांचे सैनिक बनून दक्षिणेकडे प्रस्थान करतात. प्रभू श्रीराम, लक्ष्मण व संपूर्ण वानर सेना आता समुद्र किनारी येऊन ठेपतात. पण सीतेचा शोध यापुढे कसा करायचा या प्रश्नावर संकटमोचक बजरंगबली समोर येतात. हनुमंतांनी वायू वेगाने जाऊन माता सीतेचा सर्वप्रथम त्यांनी शोध घेतला व प्रभू रामाची ताकद काय आहे हे दाखवण्यासाठी आपले बुद्धी चातुर्य वापरून स्वतःच्याच पेटलेल्या शेपटीने लंकेला आग लावली व परत समुद्र तीरावर परततात. मग समस्त वानर सेनेला घेऊन राम सेतूची उभारणी प्रत्येक दगडावर श्रीराम लिहून करतात. लंकेमध्ये गेल्यावर एकदा रावणाला वालीपुत्र अंगद यांच्याकडून शेवटची संधी दिली जाते. पण त्याच्या नकारानंतर घनघोर युद्ध सुरू होते. रावणाचा महापराक्रमी पुत्र इंद्रजित नागपाश अस्त्रावर गरुडास्त्राने त्याचे निरसन, महाकाय कुंभकर्णाचे वध, ऐरावण भैरवनाचे कुटील पाताल कट कारस्थान व नंतर रावणाचे वधानंतर प्रभू श्रीराम माता सीते समवेत लक्ष्मण, हनुमान व विभीषण यांना घेऊन पुष्पक विमानात लंकेहून पुन्हा अयोध्या नगरीत परत येतात. तेथे त्यांचे स्वागत भरत, शत्रुघ्न व संपूर्ण अयोध्या नगरी दीपोत्सव करून करतात. रामायण हे केवळ श्रीरामांचे जीवन वृत्तांत नसून सद्विचारांचे आगाध सागर आहे. तुम्ही जितक्या वेळा जितकी खोल बुडी माराल तितकी बोधरत्न तुमच्या ओंजळीत येतील. मित्रांनो, हा संपूर्ण रामायण अगदी थोडक्यात आपणासमोर मांडण्याचा खारीच्या वाटेसारखा प्रामाणिक प्रयत्न आपल्याला आवडला का? ही पूर्वतयारी होती. पुढच्या भागात आपण रामायणातून आयुष्यात काय काय शिकवण मिळते ते आपण पाहणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण एक लाईक करा. हा व्हिडिओ पुढे पाठवून शेअर करा. आमच्या जस्ट एक्सेल या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता येथे आलेल्या लोगोवर क्लिक करून जरूर सबस्क्राईब करा. जय श्रीराम.